अरे पुणेकरा, अरे कोकण करा. अरे भावाशी. अरे कसा आहेस तू? मी एकदम फसला, तू कसा? मी एकदम मजेत. टिरिंग टिरिंग हे काय होतं? फोन वाजत. अच्छा उचल उचल. अरे आयशीचा फोन हा. मग तर उचलच. हाय बोल. हो दुपारच्या जेवू केतलंय काय हा? सागोती सागोती वडे. अगे त्या दिवशी खाल्ले ना मी सागोती वडे. नेहमी नेहमी काय. हा ठीक आहे चल. हे सागोती वडे काय? सागोती वडे म्हणजे कोंबडी वडे. काय सागोती वडे म्हणजे कोंबडी वडे? हा तेच ते चिकन वडे. हा तेच. अरे तुला आवडत नाही चिकन वडे? अरे बाबा खाऊन खाऊन कंटाळा आला. आता मागच्या संडेला ते होतं. आता काय सोमवार मंगळवारी खाता येत नाही ना, मग बुधवारी माझ्याच गळ्यात पडतं ते. अरे रविवारचं चिकन जर बुधवारी खाल्लं ना टेस्ट वाढते. हे वेड्या तुला चिकन वडे नाही आवडत? अरे लहानपणापासून चिकन वडेच खातोय. आता तर गळ्यातून पण आवाज येतो. आईला कंटाळा येतो रे खाऊन खाऊन. कंटाळा तर येतोच रे. आता माझंच बघ ना, माझी आई प्रत्येक सोमवारी मला पुरणपोळी देते. अरे रोज रोज खाऊन कंटाळा येतो की नाही? तुला पुरणपोळी खायचं कंटाळा येतो? हा. अरे पुरणपोळीची आम्ही सातकाप्रमाणे वाट बघत असतो. होळी रे होळी, पुरणाची पोळी. अरे आम्हा लोकांना फक्त होळीलाच खायला मिळते रे पुरणाची पोळी. वाईट झालं रे वाईट. अरे आपल्या लोकांचं कसं आहे माहितीये का, मला जे हवंय ते तुझ्या घरी बनतं आणि मला जे हवंय ते तुझ्या घरी बनतं. एक मिनिट, हे आपण असं करूया का, ह्या संडेला तू माझ्या घरी जेवायला ये आणि पुढच्या संडेला तू माझ्या घरी जेवायला ये. आईला कोकणी जेवण जिंदाबाद. घाटावरचं जेवण जिंदाबाद. आईला संडेची वाट बघतोय. चल, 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 चल.